अशाच नवनवीन रेसिपीसाठी डिलिशियस मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। नमस्कार, मी श्वेता। तुम्ही पाहत आहात डिलिशियस मेजवानी आणि आज आपण बनवणार आहोत चीज बॉल्स। त्यासाठी लागणारे साहित्य आहेत बारीक चिरलेली शिमला मिरची, उकडलेले स्वीट कॉर्न, बारीक चिरलेला कांदा, मिरी पावडर, मीठ, आलं लसूणची पेस्ट, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कॉर्नफ्लॉवर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे उकडून घेतलेला बटाटा आहे आणि तो मी मॅश केला आहे। सर्वात प्रथम आपण इथे घेणार आहोत उकडलेला बटाटा। यामध्ये आपण घालणार आहे बारीक चिरलेली शिमला मिरची, स्वीट कॉर्न, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची। इथे 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या आहेत। अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा मिरी पावडर, चवीनुसार मीठ, कॉर्नफ्लॉवर 2 चमचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर। आता आपण यामध्ये चीज किसून घेऊ। एक क्यूब चीज घेतला आहे मी इथे। आता हे आपल्याला सगळं मळून घ्यायचं आहे। आता हे आपलं मळून झालं आहे। या मिश्रणाचे आपण आता गोळे करून घेऊ। त्याला असं गोल करून मध्ये खड्डा करायचा आहे आणि त्याच्यात आपल्याला चीज क्यूब घालायचा आहे आणि परत त्याला गोल शेप द्यायचा आहे। तसंच दुसरा गोळा तयार करून घ्यायचा। अशाच पद्धतीचे मी अजून गोळे तयार करून घेते। आपले हे बॉल्स तयार झाले आहेत। इथे आपण मैद्याचा घोळ तयार करून घेतला आहे। 2 ते 3 चमचे मैदा घेऊन त्यात थोडंसं पाणी घातलं आहे आणि त्याचा हा असा घोळ तयार झालाय। इथे आपण ब्रेड क्रम्स घेतले आहेत आणि इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे। आता आपण हे बॉल्स फ्राय करून घेऊया। सर्वात प्रथम आपल्याला हे बॉल्स मैद्याच्या घोळमध्ये घालायचे आहेत। नंतर ब्रेड क्रम्स मध्ये घालून ब्रेड क्रम्स कोट करायचे आहेत। आणि एक्स्ट्राचा ब्रेड क्रम्स आपल्याला काढून घ्यायचे। आता हा बॉल आपण फ्राय करूया।
हे बॉल्स आपल्याला मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहे। हाय फ्लेमवर तळल्यामुळे वरचा कलर लवकर ब्राऊन होणार आणि आतून ते बॉल्स कच्चेच राहणार, त्यामुळे आपल्याला हे मीडियम फ्लेमवरच तळायचं आहे। त्यात तुम्ही पाहू शकता आपले बॉल्स गोल्डन ब्राऊन कलरचे झाले आहेत। हे आता आपण काढून घेऊया। बाकीचे बॉल्स मी असेच तळून घेते आहे। आता आपले हे चीज बॉल आता तळून झाले आहेत। आता हे आपण सर्व करूया। आपले चीज बॉल्स आता तयार झाले आहेत। आता आपण हे फोडून बघूया। तुम्ही पाहू शकता आपलं चीज किती छान मेल्ट झालं आहे आणि तुम्ही हे सॉस बरोबर खाऊ शकता। तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट मध्ये नक्की कळवा।